नमस्कार, मी सोनाली. स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी व्लॉग चॅनलमध्ये. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं खूप मनापासून स्वागत आहे आणि सगळ्यांना खूप मनापासून मोठं धन्यवाद म्हणेन मी, कारण तुमचं प्रेम, तुमचं सपोर्ट दिवसेंदिवस माझ्या कमेंट बॉक्समध्ये मला दिसून येत आहे. आणि जसे की कालचा व्हिडिओ तुम्हाला मी पाठवलेला होता, त्यामध्ये थोडीशी मी नर्वस होते, तर मला खूप छान छान असा सपोर्ट देण्यात आला. तर तो सपोर्टच आहे म्हणून काही गोष्टींकडे आपण दुर्लक्ष करतो बघा. तर त्यावेळेला शक्य होतं, तुमच्या त्या शब्दामुळे शक्य होतं की एवढी जर आपल्या पाठीशी असतील तर एक दोघांनी आपल्याला काहीही फरक पडत नाही. मला तो मुद्दा मांडायचाच आहे, कारण सांगते मी, माझी काही चुकी नसतानासुद्धा ज्या गोष्टीत बोलणं गरजेचं आहे त्या गोष्टी न बोलता तिसऱ्याच एखाद्या विषयावर जर मला दुखावलं जात असेल तर ते तुमच्यापर्यंत मला शेअर करणं गरजेचं आहे. त्यामुळे करेन 1-2 दिवसात मी. तर हा व्हिडिओ कधीचा आहे सांगते. व्हिडिओ थोडेसे पुढं मागे येत आहेत हे पण मी सांगत आहे, कारण मी जशी तिकडून जाऊन आल्यानंतर एक पार्ट तुम्हाला मी शेअर केला आणि त्याच्यानंतर मग पुढचं जे होतं ना ते आता शेअर करत आहे. आणि काल ना मध्येच तुम्हाला शुक्रवारचा व्हिडिओ आलेला, कारण तुम्ही म्हणणार की मग सोनाली शुक्रवार तर काल झाला, मग तुझा व्हिडिओ एवढा लेट कसा काय, म्हणून हे सगळं चाललेलं आहे. तर आता इथं मूठभर शेंगदाणे वगैरे मी भाजून घेतलेले आहेत, कारण 2 भाज्या मी बनवणार आहे. तर इथे ना कढईमध्ये तेल ओतलेलं आहे. मला खूप साऱ्या ताई विचारतात की कढई कशाची आहे, कारण त्यांना पितळेची जाणवत नाही आहे. नवीन माझ्या ताईंना सांगत आहे, पितळेची आहे, त्याला कलई केलेली असते, त्यामुळे ते जर्मनसारखं दिसायला दिसतं. तर बघा अशा प्रकारे जिरं मोहरीची फोडणी टाकलेली आहे. मोठा जो कांदा होता ना तो चिरून टाकलेला आहे. आणि बस आता ना मिक्सरच्या भांड्यात हिरवी मिरची, लसूण आणि शेंगदाणे ह्या सगळ्याचं व्यवस्थित असं कूट करून घेणार आहे मी, कारण 2 भाजीला आज हिरवी मिरचीच वापरणार आहे. आपली घरातली तिखट वगैरे काही नाही आहे. आणि आज ना मस्त अशी ज्वारीची भाकरी, सकाळच्या टायमिंगला ज्वारीची भाकरीच खायची इच्छा झालेली, कारण तुम्ही पाहिलं मी तिकडून आले त्याच्यानंतर मग मी अंगण वगैरे साफ केलेलं आणि त्याच्यानंतर तुम्हाला म्हणलेलं की व्हिडिओ स्टॉप होणार आहे, पण मी स्टॉप होणार नाही. तर तिथून पुढचा हा व्हिडिओ आहे. तर बस त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट वगैरे सगळं टाकलेलं आहे. सगळं एकदमच आपण ज्यावेळेला बारीक करून घेतो ना त्यावेळेला भाजीला जास्त वेळ लागत नाही किंवा पटपट होऊन जाते. हे अशा प्रकारे शेंगदाणे, हिरवी मिरची, लसूण, आलं हे सगळं तुम्ही बारीक करून सुद्धा मिक्सरला ठेवू शकता. 1-2 दिवस आरामात वापरू शकता. बाकी ज्या वर्किंग वुमन आहेत, ज्यांना खूप फास्टमध्ये स्वयंपाक वगैरे काम उरकणं गरजेचं आहे, त्यांच्यासाठी सांगत आहे मी. थोडंसं वरून टाकलेलं आहे मीठ. ही भाजी लगेच तयार होते. ही भाजी मी खूप प्रमाणात करते, म्हणजे असं नाही की आता हीच केली. तर वेगवेगळ्या पद्धती ह्याच्या आहेत कांदा भातीच्या, लवकरच येतील सगळे व्हिडिओ आपल्याला. तर आता मी ठेवलेलं आहे इथं पातेलं पण तेच आहे, पितळेचंच आहे, पण कलई केल्यानंतर असं आहे. काल एक ताई म्हणत होती की पातेली आतून काळपट होतात का, तर हो ताई, ही पातेली जी आहेत ना ते डाग वगैरे पडले किंवा एखादा पदार्थाला जास्त फोडणी दिली तर काळपट डाग दिसून येतात. मला पण तेच जाणवलेलं, पण नंतर म्हटलं मी थोडीशी माहिती काढली तर त्यावेळेला कळलं की असं होतं या पातेल्यासनी सुद्धा. तर आता जी गरगटा होता ना तो पूर्णपणे तयार झालेला आहे. आता थंड करून मी फिरवून घेणार आहे मिक्सरला. गरगटा मी कधी करते तर त्यावेळेला मी मॅश हाताने नाही करत, म्हणजे आपण काय करतो की एक ताट वाटी काहीतरी घेतो त्याने ते मॅश करतो, तर मी काय करते डायरेक्टली ना मिक्सरला फिरवून घेते. अशा प्रकारे करते. गरगटा करण्याचे तर खूप सारे प्रकार आहेत. यामध्ये टोमॅटो, कांदा, आपल्याला जे हवे ते आपण घालू शकतो, पण आज ना नुसतं शेंगदाण्याचं कूट, हिरवी मिरची आणि लसूणच मी घातलेला आहे आणि बस जो काय गरगटा होता तो ओतलेला आहे. गरगट्याची भाजी आपल्याला जशी पाहिजे तशी आपण ठेवू शकतो, म्हणजे एकदम पातळ किंवा लपथप आपल्या हिशोबाने होतो. तर आता झालेलं आहे व चवीनुसार टाकलेलं आहे मीठ, कारण मला फास्ट हे करून मला पुन्हा होतं माझं काम, कारण म्हटलं एकदा स्वयंपाकाचं काम झालं, थोडंसं खाऊन घेतलं की मग बरं वाटतं, कारण आजचा दिवस ना माझा असाच जाणार होता. त्या तर आता मेन काम सुरू झालेलं आहे माझं. जसं तुम्ही परवाच्या व्हिडिओमध्ये पाहिलं की ठराविक कामं मी आल्यानंतरची केलेली होती. तुम्ही त्या दिवशी मला खूप साऱ्या ताई म्हणल्या की सोनाली आराम कर, मस्तपैकी अशी कॉफी घे, मस्तपैकी चहा घे. मी ज्यावेळेला यांना कमेंट दाखवले ना तर हे म्हणले की खरोखर तू खूप नशीबवान आहे, खूप म्हणजे खूप नशीबवान आहे की तुला एवढी मोठी फॅमिली आणि एवढ्या ताई मिळालेल्या आहेत ज्या तुझी एवढी काळजी घेतात किंवा ज्या तुझ्यासाठी एवढा छान विचार करतात. तर त्यासाठी सगळ्या ताईंचं मनापासून आभार आहे. पण त्या दिवशी मी थांबलेली नाही. नव्हते तेवढे सगळ्यांचे स्वेटर जेवढे होते ना सगळे स्वेटर एकदा मशीनला लावलेले आहेत. त्या दिवशी जवळजवळ 2-3 वेळा मशीन लागलेली, त्याच नंतर ही स्वेटरची एक लास्ट मशीन लागलेली,
कारण 4 मशीन त्यावेळेला झालेल्या होत्या. एका ताईने मला कमेंट केलेली की मी तर गावावरून आल्यानं 7 वेळा मशीन लावावी लागते. तर खरंच सांगते मी, आपलं म्हणतात की घालणं कमी आणि कपडे नेणंच खूप असतं. माझं पण तेच झालेलं, एकही कामाचं नव्हतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे नेलेलं होतं ना त्याला पाहिलंसुद्धा नव्हतं. जसं तुम्हाला मी एक शेअर केलेलं की बाहीच लावायचं माहीत नव्हतं. तो नवीन ड्रेस मी आणलेला खास त्या प्रमोशनसाठी, पण त्याचा पण हापमोड म्हणतात ना तो माझा झालेला. तर असो, यांना घेतलेला आहे कारण हे दुसऱ्या दिवसापासून कामावर गेले, तर मग हे वरचं जे होतं ते मला होणार नव्हतं. यांना सांगितलं थोडंसं वरचं पुसून घ्या, कारण आता हे सगळं वर ठेवायचंच आहे. तर लगे एक हात फिरवून व्यवस्थित साफ केलं की मग टेन्शन नाही आहे. कारण आधीच मी डीप क्लिनिंग केलेले आहे, घराचं कलर कामती वगैरे केलं होतं. त्यामुळे घर आहे ना वरच्या साईडने वगैरे एवढं जास्त मेसी मला जाणवलंच नव्हतं. पण आता आपण करायलाच लागलो, तर थोडक्यात आपण हात जर फिरवून घेतला तर. आणि एक म्हणलं की महिनाभर आपल्याला पाहायला नको, त्यात आता येत आहे गुढीपाडवा. गुढीपाडव्याला मी काही डीप क्लिनिंग करणार नाही, कारण मी ऑलरेडी सगळी डीप क्लिनिंग केलेली आहे. त्यावेळेला काही जी काही क्लिनिंग होईल ती वरचीच होईल, अन्यथा होणार नाही. कारण आता आपलं खूप बिझी रुटीन झालेलं आहे, आपल्यालाही माहीत आहे. ज्यावेळेला आपण आपल्या घर परिवारा व्यतिरिक्त एखादं काम करतो ना, तर त्यावेळेला खरंच आपलं रुटीन जे असतं ना खूप बिझी होतं. माझं तर यूट्यूब या कामासाठी ना कमीत कमी 8 ते 9 तासाचं रुटीन हे ठरलेलंच आहे. कधी कधी त्याच्यापेक्षाही जास्त वेळ जातो. आणि मी जास्तीत जास्त माझ्या गोडताईंच्या कमेंटवरती मी काम करण्याचा प्रयत्न करते. कारण तुम्ही समोरून मला जर कमेंट करता ना, तर तुम्हाला ती मी रिप्लाय देणं ही तुमची रिस्पेक्ट आहे. मी रिप्लाय देऊन काही उपकार करत नाही, सिरियसली सांगते. मी खरंच सांगते, तुम्ही जर मला कमेंट करत असाल तर ती तुम्ही दिलेली मला इज्जत आहे आणि त्याचंच रिटर्न मला देणं गरजेचं असतं. त्यामुळे तुम्ही जे म्हणता की सोनाली तू आम्हाला रिप्लाय देते, तर मी मोठी नाही आहे त्या रिप्लायसाठी. कारण ते तुमचं म्हणतात की एखाद्याचा तो मान आहे आणि तो त्याला देणं गरजेचंच आहे. आणि दुसरी गोष्ट, खूप साऱ्या ताई मला त्याच्यामध्ये प्रश्न विचारतात, तर त्या तुमच्या प्रश्नांचे उत्तरं जेव्हा होईल तेव्हा त्या कमेंट थ्रू देते किंवा एखाद्या व्हिडिओ थ्रू देते. पण त्यातून पण माझ्याकडून काही तुमची उत्तरं मिस होतात. कारण जी एखादं उत्तर असेल तुम्हाला मी कमेंटमध्ये देऊ शकत नाही, तर त्यावेळेला मी तुम्हाला सांगते की मी व्हिडिओमधून देईन. पण काय कोणास ठाऊक दुसऱ्या दिवशी तिसरंच व्हिडिओ होतं आणि ते विसरून जातं. तर मला एकदा दोनदा तुम्ही आठवण करून दिली तर बरं होईल, जेणेकरून तुमच्या जे काय आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हो, तुम्ही सांगितलेला वास्तुशास्त्राचा व्हिडिओ तर हो माझा तयार झालेला आहे. आणि उद्या ना 1:30ला तोच व्हिडिओ येणार आहे पहिल्यांदा. आज रविवार आहे, उद्या सोमवार आहे. तर उद्या 1:30चा पहिला तो व्हिडिओ येणार आहे. आणि त्याच्यानंतर मग आला तर आपला डेली रुटीनचा जो व्हिडिओ आहे 3:30ला येणार आहे. जसं की तुम्हाला कालच मी म्हणलेलं आहे की एक 2-3 दिवस ना आपले व्हिडिओ 2 वेळा येणार आहेत. त्याच्यानंतर मग आपण ठरवायचं आहे. आणि आज संध्याकाळी लाईव्ह आल्यानंतर ना मला तुम्ही फक्त एकच आठवण करून द्यायची की आपल्या व्हिडिओचं टायमिंग किती असायला पाहिजे. पण सगळ्यांचं एक येऊ द्या, कारण एक ताई 11ला म्हणणार, एक ताई 1ला म्हणणार, दुसरी ताई 3:30ला म्हणणार. असं होणार नाही आहे. असं केलं तर मग मला कन्फ्युजन होतं. त्यामुळे तुम्ही रीतसर एक मला टायमिंग सांगा की बाबा 1:30ला. मी आता टायमिंग सांगते, 1:30 किंवा 3:30 हे 2 टायमिंग मी निवडलेले आहेत. त्याच्यामध्ये तुम्ही मला कुठलेही टायमिंग सांगा, 1:30च्या पुढे आणि 3:30च्या आत. तर चला, इथं जी काय आहे तुमच्यासंग बोलत बोलत खूप सारी माझी कामं जी होती ती पूर्णपणे फिनिश झालेली आहेत. जे काय साफ करायचं होतं ते केलेलं आहे. आता लिक्विडसाठी कमेंट येतील की ते लिक्विड कुठलं आहे, काय आहे. वॉशिंग मशीनचं लिक्विड आहे ते. आणि ते लिक्विड ना मी अशा प्रकारे क्लिनिंगला वापरत आहे. कारण ज्यावेळेला मी डीप क्लिनिंगला काढलेलं ना त्यावेळेला पाहिलं तर ते लिक्विड 1 नंबर लिक्विड आहे. कितीही म्हणतात की जिद्दी, चिकट डाग असू दे लगेच निघून जातात. तर एरियलचं आहे. पाऊच पॅकेट जे आहे ते तुम्हाला जर पाहिजे असेल तर मी डिटेल्समध्ये शेअर करेन. जी चांगली गोष्ट आहे ती मला काही प्रॉब्लेम येत नाही तुमच्यापर्यंत शेअर करायला. तर एरियलचं फ्रंट लोडचं जे लिक्विड मिळतं ना ते आहे. ते मशीनसाठी तर मी वापरतेच, पण अशा प्रकारे आता सगळ्या क्लिनिंगला वापरायला सुरुवात केलेली आहे. मी शॅम्पू बंद केलेला आहे. त्याचे अगदी 1 चमचा जरी टाकलं तरी घरातलं जेवढं फर्निचर आहे ना तेवढं पूर्णपणे चकाकून निघतं. तर आता तिकडचं झाल्यानंतर मी इमिजिएटली आलेले आहे इकडं किचन. आता किचनवरून डीपली व्यवस्थित असं क्लीन करायचं होतं. यामध्ये मी आठवड्याला चेक करत असते काय मटेरियल संपलेलं आहे, काय मटेरियल नाही आहे, कुठला डबा किती आहे. कारण त्यावेळेला आपल्याला समजतं काय आहे काय नाही. आणि मी एक सांगेन, आज माझा अवतार तुम्हाला खूप विचित्र दिसणार आहे. तुम्ही म्हणसाल ताई अशी गबाळ्यागत का आहे, तर सांगते की जसं तुम्ही पाहिलं की सकाळपासून मी कामातच होते, आल्यापासूनचं काम होतं. त्यामुळे थोडंसं एक अवतार म्हणतात ना तो गबाळी होणारच आहे. आणि शक्यतो खरंच सांगायला गेलं तर माझा घरामध्ये अवतार असाच असतो.
कारण तेवढं जमतच नाही की दिवसभर एकदम टापटीपमध्ये फ्रेशमध्ये किंवा एकदम ह्याच्यामध्ये राहावा. हां, मी फ्रेशमध्ये मात्र असते. मी सकाळपासून संध्याकाळपर्यंत टोटली फ्रेश असते, टोटली हॅपी होऊन काम करते. मग कॅमेऱ्याच्या पुढं असो किंवा कॅमेऱ्याच्या मागं असो, पण मी स्वतःला खूप फ्रेश आणि मूडमध्ये ठेवते. आणि ज्यावेळेला आपल्या घरातलं वातावरणही चांगल्या प्रकारे असतं ना, तर त्यावेळेला आपला मूड म्हणा सगळं फ्रेशच राहतं. आणि शक्यतो होता होईल तेवढं कसंही असू दे, काहीही कंडिशन असू दे, त्यावेळेला स्वतःला फ्रेश ठेवणं आणि स्वतःला हॅपी ठेवणं एवढंच काम करायचं असतं. कारण का तासाला जो काही आपल्या आयुष्यामध्ये वेळ येतो ना, तो वेळ आपण खूप आनंदात जगतो. जर ना काही जरी झालं, थोडक्यात जर काही झालं आणि त्यामध्ये जरी आपण हापमोडमध्ये राहिलो ना, तर पुढचा 1 तास आपण स्वतःहून आपल्या हाताने ना तो खराब करून घेतो. म्हणजे कसं की त्या गोष्टीवर विचार करणं किंवा त्याच्यामुळे आपण डिस्टर्ब राहणं, ह्या गोष्टी मला सगळ्या कळलेल्या आहेत. ज्यावेळेला मी वाईट कंडिशनमध्ये जे होते, वाईट काळामध्ये होते, तर त्या सगळ्या गोष्टी मी अनुभवलेल्या आहेत की आपल्या स्वतःच्या मनाचा चांगलं ठेवणं किंवा न चांगलं ठेवणं याचा परिणाम स्वतःवरती तर होतो, पण पुढचा जो आपला वेळ असतो, मग पुढचं लाईफ असू दे किंवा पुढचा दिवस असू दे किंवा काही तास असू दे, सगळ्यावरती त्याचा परिणाम होतो. त्यामुळे ना मी खूप हॅपी, समाधानी आणि आनंदी राहते. आणि माझंही सगळ्या ताईंना तेच सांगणं आहे की आपण ज्यावेळेला दैनंदिन जीवन जगतो, तर चढ उतार त्यामध्ये छोटे असो मोठे असो होत राहतात. मग फॅमिली असू दे किंवा शेजापाजारी असू दे किंवा स्वतःकडनं असू दे, तर त्यावेळेला होता होईल तेवढं आनंदी राहा, आनंदाने स्वतःचं काम करा, मस्त असं आपल्या फॅमिलीला वेळ द्या. कारण सांगते मी, बाकी काही आयुष्यामध्ये आपल्याबरोबर येत नसतं. आपण किती आनंदाने जगलो, समाधानाने राहिलो, तेच आपल्याबरोबर येत असतं. बघा पटलं तर सांगा मला कमेंटमध्ये. तसं मी तसा विचार करून राहते आणि मी तशा विचाराचीच आहे. मी पूर्वी नव्हती अशा विचाराची. जरा काय झालं की खूप ट्रेस घेणे, दिवसभर हापमूड म्हणजे असं बसणे, खूप असं ट्रेस आल्यागत राहणे. पण नंतर ना काही गोष्टीतून मी गेल्यानंतर मला समजायला लागलं की हे खूप क्षुल्लक आहे, हे काहीच नाही आहे. त्यामुळे तेव्हापासून मी स्वतःला पूर्णपणे बदललेलं आहे. तर आता 5-6 वर्ष झालं मी अशीच असते. तुम्ही मला म्हणता ना, तू कायम हॅपी कायम फ्रेश कशी असते, तर ते राहणं गरजेचंच आहे. आणि ते राहिलं तरच आपण पुढचं जे लाईफ आहे ते खूप आनंदी समाधानी राहणार आहोत. तर आता इथं पूर्णपणे किचन ओटा वगैरे साफ करून घेतलेला आहे. जाताना मी फक्त पुसून घेतलेला आणि थोडंसं तेलकट वगैरे तसंच राहिलेलं होतं. स्वयंपाक वगैरे सगळा झाल्यानंतर मी म्हणले की आता सगळं व्यवस्थित असं धुवून काढायचं. आता हे धुवून काढलेलं आहे. यामध्येच मी इतर खूप सारी कामं केलेली आहेत, खूप म्हणजे खूप केलेले आहेत, पण ठराविकच मी तुम्हाला शेअर केलेले आहेत. बाकीची इतर कामं खूप सारी असतात बघा. आपल्याला ते समजत पण नाही की आपण केवढ्या वेळेत किती कामं करतो. आणि ज्याला कामाची सवय असते ना, त्यांना एवढं काही जाणवून येत नाही. एकाबरोबर 4-4 कामं. तर माझंही तेच असतं, एक काम धड नसतं. आणि हो, आता उद्याचा जो व्हिडिओ आहे तो गुरुवारचा आहे. आणि स्वामी समर्थांच्या बाबतीत ना मी आणि एक हे केलेलं आहे. तुम्ही मला खूप वेळा सांगितलेलं की सोनाली, तू जी मूर्ती आणलेली आहे ती ग्रेनाईट आणण्यापेक्षा ना तू पितळेची का आणलेली नाही आहे. तर ज्या दिवशी महाशिवरात्री होती त्या दिवशी तुम्हाला माहीत आहे की मी माधवा रोडला गेलेली शॉपिंगसाठी, कारण मी सुरतला जाणार म्हणून थोडीफार किरकोळ शॉपिंग मी केलेली होती. तर त्याच दिवशी ना मी स्वामी समर्थांची दुसरी एक मूर्ती आणलेली आहे जी पितळेची आहे. तर मला थोडंसं तुमचा सल्ला पाहिजे होता की मी आता ती पितळेची मूर्ती आणलेली आहे, पण आता ती आणलेली मूर्ती जी आहे ती ऑलरेडी एक तर आहेच, पण आता तिचं काय करायचं किंवा ती कशी पुजायची किंवा एकाच ह्याच्यात 2 मूर्ती ठेवल्या तर चालतील का, हे मला प्लीज रिक्वेस्ट आहे माझी. ज्या ताई स्वामी समर्थाच्या भक्त आहेत त्यांना माहीत असेल तर त्यांना विचारत आहे की काय करायचं नेमकं. मी आमच्या स्वामींना ज्यावेळेला विचारलं तर ते म्हणले की नाही, तुम्ही एका ह्याच्यात 2 पूजू शकत नाही. ती जी एक मूर्ती आहे ग्रेनाईटची ती तुम्ही हॉलमध्ये वगैरे कुठेतरी ठेवा. तर प्लीज रिक्वेस्ट आहे, आजच्या व्हिडिओमध्ये मला त्याच्याबद्दल थोडंसं गायडन्स करावं, जेणेकरून उद्याचा येणारा पुढचा गुरुवार आहे त्यावेळेला मी त्याचा अभिषेक वगैरे करून त्यांची स्थापना करेन. खास तुमच्या रिक्वेस्ट खातरच मी ती घेतलेली आहे पितळेची, अन्यथा मी तीच ही करणार होते. पण म्हटलं तुम्ही एवढं सांगताय, तुम्ही एवढं हे करताय, तर थोडंसं हे करूया म्हणून केलेलं आहे. तर आता माझंच कन्फ्युजन चालू आहे. आणताना आणलं खरं, आता समजे ना मला की नेमकं काय करायचं, नेमकी कुणाची पूजा करायची. मनामध्ये तर भाव आहे, भक्ती आहे, सगळं आहे, म्हणूनच मी सगळं हे केलेलं आहे. माझी श्रद्धा वाढली, माझी भक्ती वाढली म्हणून मी हे केलेलं आहे. पण आता हे कन्फ्युजन आहे, यासाठी सगळ्यांनी मला मदत करावी, गायडन्स करावं की नेमकं मी आता काय करू. तर इथं ना मी आता केलेली आहे शेवग्याची शेंग, कारण तिथून सगळं काम झाल्यानंतर ना मी रेस्ट घेतली नाही. त्याच्यानंतर मी म्हणलं लगे चला स्वयंपाक उरकून घेऊया, कारण एकदा स्वयंपाक उरकला की इतर जी किरकोळ कामं होती ती आपण करू शकतो. तर बस सिंपल अशी मी शेवग्याची आमटी केलेली आहे आणि पुऱ्या. तर पुऱ्या केलेल्या आहेत. अचानक आर्यननं रिक्वेस्ट केली की पुरी पाहिजे.
मी म्हणले या भाजीबरोबर पुरी तर असू दे, मला कशाबरोबर चालते. मी म्हटलं ठीक आहे, माझं पण लाटायचं काम थोडंसं हलकं होईल, कारण चपातीपेक्षा पुरी जी आहे ते फास्ट होते. म्हणून आहे ना, ज्या काय पुऱ्या आहेत त्या इथं करून घेतलेल्या आहेत. आजचा व्हिडिओ खूप कमी ह्याच्यात मी पाठवलेला आहे आणि होता होईल तेवढं सगळं शेअर केलेलं आहे. जसं तुम्हाला म्हटलं की मदतीची गरज आहे तुमच्या, जे काय आता सांगितलेलं तर त्याच्यावरती पण करा. त्याचबरोबर साई वगैरे आहे साठवून ठेवलेले आहे, कारण काही ताईंच्या रिक्वेस्ट आहेत की घरामध्ये तूप कसं काढते शेअर कर, तर त्या ताईंसाठी मी साई साठवायला चालू केलेले आहे. तुम्हाला माहीत आहे मी विकतचं तूप आणत असते, तेवढं जास्त साई निघत नाही दुधाला माझ्या, म्हणजे घरच्या. तर आजचा सिंपल असं संध्याकाळची थाळी आहे बघा. तर चला मी आता व्हिडिओचा एंड करते. मी जेवढं सांगितलेलं आहे तुम्ही आज कन्फ्यूज होणार आहात, कुठल्या कमेंटचा रिप्लाय करायचा तुम्हाला समजणार नाही. तर चला भेटूया संध्याकाळी लाईव्हमध्ये.